नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिकन शेजवान राईस बनवून दाखवणार आहे। झटपट रेसिपी आहे, पूर्ण रेसिपी बघा आणि रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, गॅस आपला मीडियम आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले त्याच्यामध्ये आपण अंडी फोडून घेऊया। अंड्याचा ना आपल्याला मोठा मोठा असा भगरा करायचे, तर त्यासाठी बघा मी 2 अंडी काढणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला मिरी पूड टाकायचे, जास्त टाकायची नाही, एकदम हलकीशी 2 चिमूट टाकलेले आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आपल्या ह्या भगऱ्याला चव येते छान। आणि हे आपल्याला मोठा मोठा परतून घ्यायचं आहे बघा, असं बघा मोठा मोठा करायचा। तर हे आपण काढून घेऊया। असे बघा तुकडे झाले पाहिजेत मोठे मोठे, कारण परतल्यावर थोडेसे बारीक होतात। त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकायचे, जास्त नाही तेल टाकायचे, 1 चमचाभर तेल टाकायचे आणि त्याच्यामध्ये ही पातीचा कांदा आहे बघा, कांदा आणि थोडीशी पात आहे, आपण ही परतून घेऊया। हलकीशी परतायचे, जास्त काय परतायची नाही आहे, हलकीशी परतून घेतली बघा। त्याचा कच्चा पण थोडा गेला पाहिजे। आणि त्याच्यामध्ये बघा हे सॉफ्टवाले चिकन आहे, 150 ग्रॅम चिकन घेतलेले आहे आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे। आता ह्याच्यामध्ये बघा थोडंसं मीठ टाकूया आपण आणि हे असंच आपण जरा थोडंसं परतून घेऊया। ह्याला काय शिजायला लय वेळ लागत नाही, कारण हे सॉफ्टवाले चिकन आहे। मिनिटभर बघा एकसारखं फास्ट गॅसवर मी परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा हे असं बारीक खिसून घेतलेलं आलं आणि 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या आहेत, ह्या टाकून घ्यायच्या, म्हणजे जे ह्याचा वास आहे ना पूर्ण आपल्या चिकनमध्ये मुरतो आणि चवीला 1 नंबर लागतो। आता थोडा मीडियम गॅस करते आणि थोडंसं झाकून ठेवते। बारीक गॅसवर बघा मिनिटभर झाकून ठेवलं होतं, आता फास्ट गॅस करायचा। आपलं बघा चिकन चांगलं शिजलेलं आहे। आता ही बघा चटणी, शेजवान चटणी, ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे। आता हे मिक्स करून घ्यायचं। शेजवान चटणी टाकल्यानंतर बघा चांगलं परतून घेतले बघा, कलर किती मस्त असा आलेला आहे। आता ह्याच्यामध्ये ही बघा हे अंड्याचा भगरा टाकायचा, जे आपण केला होता मोठे मोठे तुकडे, कारण हे मोठे तुकडे केले की नाही म्हणजे असे परतल्यानंतर बघा परत बारीक होतात आणि गॅस आपला फास्ट आहे बरं का। आता त्याच्यामध्ये बघा हा भात बासमती तांदळाचे आहे, तांदूळ कसे जुने असावेत। आता हे टाकून घेऊया आपण आणि शेजवान चटणी 2 चमचे टाकली, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, झटपट होणार आहे। रेसिपी बघितली की लाईक करा, लाईक करायला अजिबात विसरू नका। आता हे परतून घेऊया आपण। भात टाकल्यानंतर बघा असं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, कारण की मी भात शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलेलं, कारण चव छान येते। आणि वरण बघा आता थोडंसं टाकलेलं आहे, तुमच्या चवीप्रमाणे टाका। आता हे चांगलं परतून घ्यायचं, पण हे फास्ट गॅसवरच परतायचं आहे बघा, बारीक गॅसवर नाही करायचं। परतून घेतलेलं आहे बघा, किती मोकळा मोकळा असा छान असा झालेला आहे, कलर बघा किती मस्त झालेला आहे, 1 नंबर चव झालेली आहे। रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।